नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. आंबोली दरीत कोसळलेल्या पर्यटकाचा मृतदेह 20 तासांनी सापडला. नांदोस जंगलात सापडला तरुणाचा सांगाडा. आणि 20 समस्यांवर केसरकरांनी केलेल्या अधिकाऱ्यांना सूचना. आता पाहूया सविस्तर बातम्या. सावंतवाडी रेल्वे टर्मिनस सावंतवाडीत की मडुरा येथे असा वाद होता. टर्मिनस सावंतवाडीतच असल्यानं गाडी तिथून सुटते व थांबते. रेल्वे टर्मिनसच्या उर्वरित कामासाठी आणखी निधीची गरज आहे. कोकण रेल्वेचे आर्थिक परिस्थिती नसल्यानं ते काम रखडलं. त्यामुळे सिंधुरत्नमधून निधी देण्याची सोय केली आहे. पाण्याची समस्या होती, ती अडचण देखील आम्ही दूर केली आहे, असं दीपक केसरकर म्हणाले. पाहूयात. बघा, असं आहे की मडुराला झालं असं तर चाललं असतं का? त्यावेळेला वाद काय होता की मडुराला बाबा की सावंतवाडी, त्याच्यामध्ये निकाल झाला आणि सावंतवाडीपासून तर गाड्या सुटायला सुरुवात झाली. बरोबर आहे. मग त्यांनी पेढे वाटले, ते बरोबर आहे ना, सावंतवाडीहून गाडी सुटते, गाडी दुसरीकडून सुटत नाही. कारण शेवटचं स्टेशन आता टर्मिनस म्हणजे ज्या ठिकाणून गाडी सुटते त्याला टर्मिनस म्हणतात. बरोबर. ती टर्मिनस आहे, ते सावंतवाडीवरूनच गाडी सुटते. मुंबईची गाडी सुटते, ही सावंतवाडीवरून सुटते, त्याच्यामुळे ते टर्मिनस आहे. जिथून गाडी सुटते त्याला टर्मिनस म्हणतात, किंवा गाडी जिथे शेवटचा स्टॉप आहे त्याला टर्मिनस म्हणतात. त्यावेळेला झालेला वाद हा वेगळ्या स्वरूपाचा होता आणि त्याच्यावरचा निर्णय झाला आणि सावंतवाडी टर्मिनस ठरलं. त्यावेळेला सावंतवाडीवरून गाडी सुरू झाली आणि सावंतवाडीवरून आता गाडी सावंतवाडीवरून सुटतो. टर्मिनसच्या कामाला आणि निधी लागणार, हा निधी हा कोकण रेल्वेची सध्याची परिस्थिती लक्षात घेता त्यांना देणं शक्य झालं नाही. मी रत्नसिंधूमधून काही पर्यटनासाठी आलेलो निधी देतो, त्याच्यामधून काही निधी त्यांना देऊन केलेला होता, परंतु त्याचे मंजूर सुद्धा केला, परंतु त्याच्यामध्ये एक्झिस्टिंग प्लॅटफॉर्मवर त्यांच्या केबल गेलेल्या होत्या, त्याच्यामुळे त्याचं काम करणं शक्य नव्हतं. म्हणून त्यांनी नवीन प्लॅटफॉर्म बांधून द्या मागणी केली, जी आम्हाला त्या योजनेमधून देणं शक्य नव्हतं. त्याच्यामुळे ज्याला योजना पुन्हा सुरू होईल त्यावेळेला तोपर्यंत आम्ही त्यांना पाण्याची जी अडचण होती ती दूर केलेली. त्याच्यामुळे पाण्याची आता अडचण त्यांना येणार नाही. पाणी आम्ही मळगावपर्यंत आणून दिलेलं आहे. त्याच्यामुळे टर्मिनससाठी जे पाणी पाहिजे पाणी त्यांना लवकरच उपलब्ध. वंदे भारत इथे सावध थांबणार, मेट्रो एक्सप्रेस थांबणार, त्यानंतर इथे मंचगंधा थांबणार, अशी लोकांची जी इच्छा आहे करा, अशी प्रोग्राम तुम्ही ते करा. कोकण रेल्वेचे सदस्य तुम्ही होता आणि दिल्ली दरबारी तुमचं वजन आहे, तुम्ही करू शकता. बघा, तशी मागणी आम्ही केलेली आहे. राणे साहेबांना असं सांगितलं, ते खासदार आहेत, केंद्राचा हा प्रश्न आहे आणि त्याच्यामुळे गाड्या मग माहिती आहे. पूर्वी सुद्धा मी दिल्लीला गेलो होतो, ही गाडी थांबवतात. आता जनशताब्दी ती थांबते सावंतवाडीला, परंतु वंदे भारतचं शेड्यूल असं आहे की एकाच ठिकाणी ती थांबवता येते आणि त्याच्यामुळे इतर कुठल्या गाड्या थांबता येतील. मुलांच्या पुस्तकांचा बोजा सरकारनं कमी करावा ही माझी मागणी कायम असल्याचं मत माजी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी सांगितलंय. पुस्तकात पानं आता तो बंद करून पुन्हा पुस्तकं वाढवते. एवढा ढीक घेऊन जातो. त्यावेळेला काय झालं होतं की 60% बोजा पुस्तकांचा कमी झालेला होता. आता हे काय होतं, थोडंसं हा निर्णय पुढच्या वर्षी तरी सरकारने बदलावा आणि मुलांचा पुस्तकाचा बोजा कमी करावा, अशीच माझी मागणी राहील. कारण मुलांनी एवढा बोजा घेऊन जाऊन त्यांच्या एवढा ढीक आहे, परत वह्या न्यायला लागतात. ते 12वी नंतर त्याला इतर अभ्यासक्रम व्यावसायिक होतं, पण 11वी 12वी अजूनही माध्यमिकशी पूर्व माध्यमिक म्हणूनच ओळखली जाते. पण त्याला काय आवश्यकता नव्हती. सगळ्यांची मागणी केली पुन्हा मी तुमची मागणी ती शिक्षण मंत्र्यांना सांगतो. शक्तीपीठ महामार्गाची अलाइनमेंट बदलण्याची मागणी मी केली आहे. लवकरच यासाठी टीम येणार आहे. रेडी बंदराला हा रस्ता जोडला गेल्यास याचा फायदा होईल. हा मार्ग शक्तीपीठ जोडणार आहे. या महामार्गाचा कोकणला फायदा होण्यासाठी माझा प्रयत्न आहे. बांधाई बाजारपेठ गजबजलेली आहे, तिथे होणारं नुकसान देखील यामुळे टळू शकेल असं मत दीपक केसरकर यांनी व्यक्त केलं आहे. शक्तीपीठची जी अलाइनमेंट आहे ती बदलावी पत्र आमचे उपमुख्यमंत्री यांचं ते डिपार्टमेंट आहे त्यांना दिलं. त्यांनी तशा सूचना या MSRTCला केलेल्या आहेत. त्यांनी मला सांगितलं की लवकरच आम्ही आमची टीम पाठवू आणि ही अलाइनमेंट बदलता येते का याची आम्ही खात्री करू.
अलाइनमेंट बदलली तर हा तुमचा सगळाच प्रश्न मोडीत निघेल. म्हणजे तुम्ही जर असा विचार केला तर आंबोलीहून फणसवडेला रस्ता निघू शकतो. फणसवडेहून थेट तो मळगावच्या खालून फॉरेस्टच्या खालून बोगदा करून रेडीपर्यंत जाऊ शकतो. त्याच्यामुळे आपल्या बंदराला सुद्धा महत्त्व येईल. आणि त्याच्याचबरोबर जो रेडी रेवस रस्ता येतो त्याला हा रस्ता जोडला गेला तर संपूर्ण कोकणाला याचा फायदा होईल. रेडी रेवसमधून दोन्ही साईडला पर्यटनासाठी आलेली लोक जाऊ शकतील, माल जाऊ शकेल. तुझा मुळात याची अलाइनमेंटच चुकीची आहे. आणि मी त्याला हे सुद्धा सांगितलं की हा शक्तीपीठ महामार्ग आहे. त्याच्यामुळे पत्रादेवी हे मुळात तिथं देवी असे नाही, ते नाव फक्त पत्रादेवी. आणि त्याच्यामुळे ते बऱ्याच वेळेला माहिती नसतं की असं काही आहे. ह्या गृहीत धरतात. परंतु जर डायरेक्ट गोव्यामध्ये गेला तर महाराष्ट्राला ह्या महामार्गाचा काहीच उपयोग होणार नाही. आपला माल सगळा गोवा बंदरातून जाणार, आपले पर्यटक सगळे गोव्याला जाणार. त्याच्यावेळी ते कोकणाला सुद्धा त्याचा फायदा झाला पाहिजे. कारण शक्तीपीठ हा कोकणाला नागपूरला जोडणारा रस्ता आहे आणि त्याच्यामुळे पश्चिम महाराष्ट्र, कोकण या सगळ्याला जोडणारा तो रस्ता आहे. आणि त्याच्यामुळे ह्या सगळ्या भागाला त्याचा फायदा झाला तर जनतेला त्याचा फायदा होऊ शकेल. महाराष्ट्रात गोव्यातल्या लोकांना व्हावा त्याच्याबद्दल काय प्रश्न नाही, पण महाराष्ट्राला डावलून गोव्याला फक्त फायदा व्हावा ह्या महामार्गाचा असं त्याचा उद्देश निश्चितपणे नाही आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही हे बघतो. त्याच्यामुळे हायवेला तो जोडला जाईल आणि त्याच्याचबरोबर आपला जो नवीन हायवे होतो, जो आपला कोस्टल हायवे होतो, याला सुद्धा जोडला गेला तर संपूर्ण कोकणामध्ये हे नागपूर पासूनचे पर्यटक येऊ शकतात आणि तो अधिक चांगली ती अलाइनमेंट होईल. आणि बांदा ही गजबजलेली बाजारपेठ असल्यामुळे तिथे जे लोकांचं नुकसान होतंय ते नुकसान सुद्धा टाळता येईल. कारण मोठ्या मोठ्या इमारती आपल्याला पाडायला लागणार. इथे कुठली इमारत येत नाही, बोगद्यातून खालून मार्ग केला तर हा सगळा प्रश्न सुटू शकतो. ओरोस ते कुडाळ मार्गातील खड्डे कोकण साथ लाईव्हने निदर्शनास आणले होते. या बातमीचा इम्पॅक्ट दिसून आला. पाहूयात. मतदारसंघातील विविध समस्यांबाबत आज बैठक झाली. यात आवश्यक त्या उपाययोजना करण्यात येणार आहेत. सोमवारी ज्या समस्या आहेत त्या दूर करण्याचं काम महावितरण करणार आहे. त्यांना आवश्यक वाहन मी आजच भाडेतत्वावरती पुरवित आहे. तसंच इतर साधनसामुग्रीची कमी पडणार नाही याची दक्षता घेतली आहे. तसंच विजेचं व्यवस्थापन व आपत्कालीन परिस्थितीत काम करणाऱ्या टीम गावागावात निवासासाठी राहतील यासाठी प्रयत्न करण्याचे आदेश दिले आहेत.
दुर्गम भागात त्याची सोय प्रशासन करेल अशी माहिती दीपक केसरकर यांनी दिली आहे. वीज पुरवठ्याच्या संदर्भात जी परिस्थिती उभी राहिली ती लोकांचा या संदर्भात प्रचंड रोष आहे आणि त्याच्यामुळे या परिस्थितीमध्ये सुधारणा होण्याची अत्यंत आवश्यकता आहे. आणि जरी MSEB आता ग्राहकांचे मेळावे घ्यायला त्यांनी सुरुवात केलेली आहे आणि त्या मेळाव्यामध्ये वेळोवेळी ते माहिती देत आहेत, परंतु नुसती माहिती देऊन ही परिस्थिती सुधारणार नाही. त्याच्यामध्ये तातडीची कार्यवाही करणं आवश्यक आहे आणि या दृष्टीने AC साहेबांनी सुद्धा पुढाकार घेतलेला आहे. सगळ्या शासकीय यंत्रणांची एकत्र बैठक आम्ही बोलवलेली होती. त्याच्यामध्ये तहसीलदार होते, BDO होते, स्वतः प्रांत साहेब होते, त्याच्यानंतर PWDचे अधिकारी होते, जिल्हा परिषदेचे अधिकारी होते. तर यांची सगळ्यांची तालुक्याच्या स्तरावर एक कोऑर्डिनेशन कमिटी करायचे निर्देश दिलेले आहेत आणि त्याप्रमाणे येत्या आठवड्याभरामध्ये ही परिस्थिती सुधारेल अशी मी अपेक्षा करतो. त्यांच्या काही अडचणी होत्या, त्यांच्याकडे कटिंग मशीन्स नाही आहेत, एक्स्ट्रा व्हेकल्स नाही आहेत. ते व्हेकल्स मी उद्यापासून त्यांना देण्याची व्यवस्था केलेली, जेणेकरून व्यवस्थित मेंटेनन्स करून सुरळीत विद्युत पुरवठा करावा. हे काम युद्धपातळीवर सोमवारी करण्याचं AC साहेबांनी मान्य केलं. सोमवारी ज्यावेळेला लाईट बंद ठेवण्यात येईल त्याला बरीचशी मेंटेनन्सची कामं होतील, जेणेकरून वारंवार वीज जाण्याचे जे प्रकार आहेत ते बंद होतील. ज्या खाजगी गॅंग या पूल उभारण्यासाठी किंवा वीज तारांच्या उभारणीसाठी दिलेल्या आहेत त्या प्रत्येक भागामध्ये पाठवण्याची सूचना केलेली आहे. ती AC साहेबांनी मान्य केलेली आहे. त्याप्रमाणे याच्या पुढे ही सगळी माणसं त्या त्या भागामध्ये असतील. ज्या तालुका स्तरावर कमिट्या केलेल्या आहेत ते तिथं तिथं जी उपस्थित मॅनपॉवर आहे त्यांचे नंबर्स ग्रामपंचायतीकडे देतील आणि ते गावामध्ये सर्क्युलेट करतील, जेणेकरून त्यांना प्रत्येक वेळेला तिथल्या डेप्युटी इंजिनियरला कॉन्टॅक्ट करायला लागणार नाही. त्यांच्या त्या त्या भागातला जो अधिकारी असेल त्याला फोन केल्यानंतर त्यांची कामं होऊ शकतील. ज्या ठिकाणी निधीची आवश्यकता आहे तिथे AC साहेबांनी हा निधी उपलब्ध करून देण्याचं कबूल केलेलं आहे. जो त्यांना ट्री कटिंग सगळ्यात जास्त लाईट ही झाडं पडल्यामुळे जात आहे, त्यांना ट्री कटिंगच्या काही इक्विपमेंट पाहिजे होत्या, त्यांनी आमदार निधीचं पत्र त्यांना आदेश देतो लवकरात लवकर त्यांनी ते खरेदी करावी, जेणेकरून गणपतीच्या दिवसामध्ये सुद्धा लाईट सुरळीत चालू आहे. ज्या ज्या लहान लहान त्यांच्या गरजा होत्या त्या संदर्भात सुद्धा त्यांना मदत करायचं आश्वासन दिलं आणि ती मदत त्यांना पोहोचेल. सरकारच्या पातळीवर काही गोष्टींचे पैसे भरायचे असतील, उदाहरणार्थ आता चल मारलेले आहेत केबलसाठी आणि ते त्या ठिकाणी माती वाहून गेलेले, तिथे ताबडतोब रिस्टोर करण्याची गरज आहे. ते सुद्धा त्यांनी फंड्स ताबडतोब ट्रान्सफर करण्याचं कबूल केलेलं आहे. परंतु दरम्यानच्या काळामध्ये अपघात होऊ नये म्हणून मी PWDला विनंती केलेली आहे की त्यांनी त्यांच्या स्तरावर ते काम करून घ्यावं. आता ते त्यांचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियरशी बोलतील आणि याच्या संदर्भात काय करता येईल त्याची ते माहिती देतील. एकंदरीतच वीज पुरवठा व्यवस्थित होण्यासाठी ही आवश्यकता आहे. लोकांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात नाराजी आहे आणि मी स्वतः एक एस्टिमेट करून घेतलेलं आहे आणि लवकरच मुख्यमंत्री महोदयांची भेट घेणार आहे की आमच्याकडे झाडांचं प्रमाण खूप असल्यामुळे अंडरग्राऊंड केबलद्वारे आपल्याकडचे तालुके जोडण्यात यावे विजेसाठी, तर ती कारवाई सुद्धा पूर्ण होईल अशी मी अपेक्षा करतो. आता जी काही यंत्रणा आणि कोऑर्डिनेशनची मशिनरी करून दिलेली आहे ती करण्यामध्ये सुप्रिटेंडेंट इंजिनियर आहे, साहेब आहेत, सर्वांनी सहकार्य केलेलं आहे. तर लवकरात लवकर ह्याची सगळ्याची कारवाई उद्यापासूनच सुरू करण्याला सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे प्रॉपर कोऑर्डिनेशन MSEB आणि स्थानिक यंत्रणा याच्यामध्ये राहील, जेणेकरून लोकांना गैरसोयीला समजून लागणार. हिंदी सक्ती महाराष्ट्रात नाही. 5वी नंतर हिंदी विषय फार आधीपासून आहे. नवीन शैक्षणिक धोरणात 1ली ते 4थीसाठी पर्यायी भाषा आहेत. सुकाणू समितीनं याबाबत निर्णय घेतला आहे. दोनच भाषा मराठी आणि इंग्रजी या दोनच भाषा सक्तीच्या आहेत. कुठली भाषा घ्यावी हे विद्यार्थ्यांवरती असेल. 9 आंतरराष्ट्रीय भाषा विद्यार्थी शिकू शकतात, मात्र मराठी भाषाही शिकावीच लागेल. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणं हा कौटुंबिक प्रश्न आहे, मात्र मराठी ही सक्तीचीच आहे अशी प्रतिक्रिया माजी मराठी भाषा मंत्री दीपक केसरकर यांनी दिली आहे.
हे मुळातच गैरसमज आहे. महाराष्ट्रामध्ये असा गैरसमज पसरता कामा नये. हिंदी कंपल्सरी नाही आहे. हिंदी महाराष्ट्रामध्ये कंपल्सरी होती सन 1971 पासून. कोणी त्याला ऑब्जेक्शन घेतलं नाही. ती 5वी 6वी 7वी 8वी चारही वर्गांना कंपल्सरी होती. आणि आता जे नवीन शैक्षणिक धोरण आहे त्याप्रमाणे 6वी पासून ऑप्शन देण्यात येतो मुलांना की तुम्ही कुठले विषय घ्यायचे. हे मुलांना आता ऑप्शनल आहे. आणि त्याच्यामुळे जर ते पूर्वीची पद्धत कायम राहिली असती तर हिंदी कंपल्सरी झाली असती. आता हिंदी बिलकुल कंपल्सरी नाही आहे. आणि 1ली ते 4थी सुद्धा लोकांना ऑप्शन आहे हिंदी घ्यायची की घ्यायची नाही. कंपल्सरी फक्त 2च भाषा आहेत. एक मराठी आहे आणि दुसरी इंग्लिश आहे. आणि त्याच्यामुळे मराठी भाषा ही तर आता 10वी पर्यंत कंपल्सरी आहे. आणि आम्ही नवीन जे हे केलं शिफारस केली आहे म्हणजे आमचे जे सुकाणू समिती होती त्याप्रमाणे 12वी मध्ये सुद्धा 12वी पर्यंत आता कंपल्सरी करण्याचं हे केलं आहे. आणि मराठी भाषेचे जेवढे निर्णय झाले ते आमच्या काळात झालेले आहे. मराठी भाषा धोरण दिलं, मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळवून दिला, त्याच्यानंतर आंतरराष्ट्रीय मराठी परिषदा सुरू केल्या. जे बृहन महाराष्ट्र आहे तिथं साहित्याची चळवळ वाढावी म्हणून त्याच्यासाठी मदत केली. भव्य असं मराठी भवनाचं काम चालू आहे. साहित्यिकांना राहण्यासाठी वाशीला नवीन भवन करून दिलेलं आहे मराठी भवन. वाईमध्ये जे आपलं दत्ततीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशींनी जो खजिना निर्माण केलेला आहे विश्वकोशाचा, या तो भाड्याच्या खोलीमध्ये होता. तिथं सुद्धा नवीन इमारतीचा प्रस्ताव तयार केलेला. आणि त्याच्यामुळे मराठी भाषेला पूर्ण महत्त्व आहे. मराठी भाषेचं इंजिनिअरिंगमध्ये शिक्षण द्यायला महाराष्ट्रामध्ये सुरुवात झालेली आहे. 40% आताचे इंजिनियर हे मराठीमध्ये इंजिनिअरिंगचं ट्रेनिंग घेत आहेत. आणि त्याच्यामुळे ही सगळी माहिती महाराष्ट्राच्या जनतेसमोर येणं आवश्यक आहे. केवळ चुकीच्या माहितीच्या आधारे अशी काही विधानं करणं चुकीचं आहे किंवा त्याला विरोध करणं सुद्धा चुकीचं आहे असं मला वाटतं. आणि त्याच्यामुळे आता तर 1ली ते 4थी म्हणजे एलिमेंटरी आणि ते सुद्धा ऑप्शनल आहे. एलिमेंटरी नॉलेज असतं. 5वी पासून कंपल्सरी होतं. कोणीच कधी बोललेलं नाही. 71 सालापासून कंपल्सरी आहे. त्याच्यामुळे उलट आता हे कंपल्शन आहे हे काढून टाकलेलं आहे हिंदीचं. पूर्वी ते ऑप्शनल नव्हतं, ते कंपल्सरी होते. 5वी 6वी 7वी 8वीला कंपल्सरी हिंदी होती. हे आता कंपल्शन काढून टाकलं. कुठल्या भाषा घ्यावी याचं ऑप्शन हे विद्यार्थ्यांचं राहणार आहे. पुढल्या वर्षीपासून 6वी पासून विद्यार्थी हे ऑप्शन घेऊ शकतात. 9 आंतरराष्ट्रीय भाषा ते शिकू शकतात. मराठी आणि इंग्रजी कॉमन असलं तरी 9 आंतरराष्ट्रीय भाषा ते शिकू शकतात. आणि 15 भारतीय भाषा याचं त्यांना ऑप्शन आहे. आणि त्याच्यामुळे स्वतःला पाहिजे अशा कुठल्याही भाषेमध्ये ते शिकू शकतात. फक्त मराठी मात्र त्यांना अवॉइड करता येणार नाही. आणि इंग्रजी कंपल्सरी. सिंधुरत्न योजनेवरून माजी मंत्री दीपक केसरकर व माजी आमदार वैभव नाईक यांच्यात द्वंद्व रंगलाय. नाईक यांनी केलेल्या आरोपांना केसरकरांनी सडेतोड उत्तर दिलंय. पाहूयात. इथले पालकमंत्री नितेश राणे, दीपक केसरकर आणि आमदार निलेश राणे यांना आव्हान आहे, तुमच्यात जर हिंमत असेल, खरं तर ही योजना मार्चमध्येच बंद झाली आहे, पण तुमच्यात जर हिंमत असेल आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या लोकांना तुम्ही तोंड दाखवण्याची तुमची जर पात्रता असेल तर ही योजना येणाऱ्या जूनच्या अधिवेशनामध्ये तुम्ही त्या योजनेसाठी पैसे मंजूर करा. नुसतं एखादं काम करायचं, टेंडरमध्ये पैसे अधिकाऱ्यांनी आपण संगमत करून घ्यायचे. आणि जर तुमच्यात हिंमत नसेल, तुम्ही महाराष्ट्राचं नेतृत्व करताय म्हणून सांगताय, तर अजितदादा पवारांच्या बैठकीत तुम्ही बोलू शकत नाहीत. आणि म्हणूनच ही योजना बंद झाली. खरं योजना बंदच होता कामा नये होती. योजनेचं स्वरूप अनेक वर्ष चालू राहिलं पाहिजे होतं. योजनेचा अजूनही अनेक प्रस्ताव प्रलंबित आहेत. असं असताना जे निवडणुकीमध्ये श्रेय घेण्यासाठी धावत होते, मच्छीमारांना किंवा अनेक लोकांना आमिष दिली, ते आज कुठे आहेत. म्हणून या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांना खरं जर सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मतदारांना तोंड दाखवायचं असेल, जनतेला तोंड दाखवायचं तर तुम्ही अजित पवारांविरुद्ध बोलण्याची हिंमत दाखवा. आणि तुमच्यात हिंमत असेल तर जुलैमध्ये ही योजना सुरू करून तुम्ही दाखवा. सिंधुरत्न योजनेला मुदतवाढ मिळायची आहे. त्याच्यासाठी आम्ही सिंधुरत्न योजनेचा किती फायदा जिल्ह्यातल्या लोकांना झाला त्याचं एक सोशल ऑडिट असतं. म्हणजे आम्ही त्या एक्सपर्ट हे असतात आणि ते त्यांच्याकडून एक सोशल ऑडिट करून घ्यायला लागतं. तर ती प्रक्रिया आमची सध्या सुरू आहे. त्याच्यासाठी एजन्सी फायनल करणं, ते झालं की त्याला मुदतवाढ मिळेल अशी खात्री दिलेली आहे. कोकणला समृद्ध करणारी सिंधुरत्न योजना आहे ती तयार केलेली आहे. माझे आमदार वैभव नाईक म्हणतात की त्याला स्थगिती दिल्याचा आरोप ते करत आहेत. त्याकडे तुम्ही कसं?
म्हणून त्याची मुदत संपलेली आहे, मुदत वाढ द्यायची आहे आणि ती प्रक्रिया चालू आहे. आम्ही तर असं म्हटलेलं की सध्या तर कमिटीला मुदत वाढ द्या आणि फंड्स नंतर द्या, आमची काय हरकत नाही आणि ती प्रक्रिया सुरू आहे. पण त्यांनी एक असा दिवसण्यासारखं केलंय की अजित पवारांकडे आम्ही गेलो, म्हणजे आपण तुम्ही आणि खासदार यावेळी दिली गेली, पण आज अजित पवारांकडे हे राणे येतील का? अजित पवारांकडे घेतील का? 100% येतील, मला खात्री. देवगड तालुक्यातील जिल्हा परिषदच्या आरे गणपतीची वाडी येथील शाळा शिक्षक नसल्यानं बंद पडली आहे. सावंतवाडी नगर परिषद सभागृहात सावंतवाडी, वेंगुर्ला व दोडामार्ग तालुक्यातील विविध समस्यांबाबत बैठकीचं आयोजन करण्यात आलं. माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी केसरकर यांनी विविध समस्यांबाबत अधिकाऱ्यांना विचारणा करत सूचना केल्या आहेत. आपण जो मागे आपल्याला प्रस्ताव दिला अंडरग्राउंड केबलचा, त्याला आणखीन एक पर्याय आपण प्रयत्न करतो, कारण टोटल अंडरग्राउंड अंतर जास्त असल्यामुळे पैसे जास्त लागतील त्याला. तर त्याला आपण जी आघाडीची जी लाईन येणार आहे डबल तिथून आपल्या सासोली सबस्टेशनपर्यंत हे जर आपण आणखी रोडकडनं डबल सर्किट खेळली केली तर आम्हाला दोडामार्ग शहरासाठी 3 पर्याय उपलब्ध होतील. जो आता एक्झिस्टिंग चालू आहे तो प्लस आघाडीला येणारे जे 2 सर्किट्स आहेत ते आपण कंटिन्यू करून घेतलं तर साहेब त्याचं प्रॉब्लेम ह्या वीकमध्ये देतो. एक साधारण नाही केलंय सर, मी ते वर्कआउट केलंय, म्हणजे तो आपल्याला दोडामार्ग शहरासाठी चांगला हे राहील. प्लस त्याच्याबरोबर दोडामार्ग शहर जे मार्केट एरिया आहे तिथे ज्या सगळ्या ओव्हरहेड लाईन्स आहेत त्या अंडरग्राऊंडसाठी आपल्याला कुठलाही फंड्स नाही आहे, तर त्याचाही प्रपोजल सर आपल्याला मिळेल. हां जो प्रॉपर इन्सुलिनच्या लोकांना त्याला काम करायला विरोध होता, त्यामुळे ते काम होऊ शकलं नाही. त्यामुळे तो कॉन्ट्रॅक्टर निवडून गेला, तर तो फिगर जर झाला तर आपल्याला तिथे वगैरे तुम्हाला पोलिसांची मदत नाही, कॉन्ट्रॅक्टरने ते काम सोडून दिलं. टेक्समॅको कंपनीने असं काम केलं सर. शहराचं सुद्धा वेंगुर्ल्यामध्ये सुद्धा फार लोकांचे प्रॉब्लेम होतो. वेंगुर्ल्याचं एरिया आणि तुम्हाला सावंतवाडीमध्ये काय पाहिजे सबस्टेशन आहे आणि फीडर नाही, फीडर लाईन आहे. सावंतवाडीचं काय जाण्याचं कारण नाही.
वेंगुर्ल्याला फिडर नाही आहे. वेंगुर्ल्याला फिडर नाही आहे. आता सांगा काय करणार सांगली शहरासाठी. सोमवारीला प्लॅनिंग केलं आपण विजेची गाडी मागून घेतली शहरासाठी ते सुद्धा झालं सोमवारी आपण काढून घेणार गेल्या वेळी प्रॉब्लेम झाला सांगितलं पण ते सबस्टेशनच्या बाहेरचा एक मोठं झाड पडलेलं त्यामुळे एवढं आम्हाला सावधपणे पूर्ण बंद ठेवायला पाहिजे. तशी जर मोठी झाडं असतील तर आम्ही सोमवारचा प्लॅन केला होती ते आम्ही सोमवारी करून घेऊ. आणि सर एक रस्ता वापर तो पण आहे की आपलं सावंतवाडीचा शहराचा जो सप्लाय आहे तो कोलगावपासून येतो आणि सर गरडपर्यंत जातो पूर्ण लाईन मागच्यामध्येच आपल्या इंटरफिटर जर निघाला सावंतवाडीसाठी तर इंटरप्शन सर अजून थोडं कमी दोन आहे त्या फिडरचे सर बायफिकेशन जर दोन झाले तर त्याचं इंटरप्शन सर अजून कमी होऊ शकतो. सर लाईन आहे लाईन रेनबिल्डिंग पण आहे फक्त सर सबस्टेशनचा आपल्याला प्रॉब्लेम आहे त्याप्रमाणे उद्या सकाळी किंवा परवा सकाळपर्यंत मीटिंग प्रत्येक तहसीलदारांनी घ्यावी. वेंगुर्ला येथील अंडरग्राऊंडसाठी उभारलेल्या पॅनलचा त्रास नागरिकांना होत असल्याचा आरोप सचिन वालावलकर यांनी केला आहे. अधिकाऱ्यांनी दिशाभूल केल्यानं वालावलकर आक्रमक झाले. ट्रान्सफॉर्मरसाठी पैसे मंजूर होऊन ते का होत नाहीत. कोट्यवधी रुपये दीपक केसरकर यांनी दिलेले असताना काम होत नसल्याची तक्रार त्यांनी केली. यावेळी आमदार दीपक केसरकर यांनी मध्यस्थी करत यावरती तात्काळ कारवाई करण्याचे आदेश दिले. शहरामध्ये आपण केबल टाकलेली आहे त्या केबलचा त्रास लोकांना एवढा झालेला आहे की त्याचे जे पॅनल आपण उभे दिलेले आहेत प्रत्येक शहराच्या नाक्यावर त्या पॅनलमुळे लोकांना गाड्या लावता येत नाही. लोकांना भाजी मार्केटमध्ये भाजी घेऊन बसता येत नाही आणि त्याचा काही झिरो उपयोग आहे. तुम्हाला वारंवार सांगून सुद्धा गेले 3 वर्ष माझे अर्ज तुमच्याकडे आहे. या पॅनलचा उपयोग काय तो सांगा. आजच्या मीटिंगमध्ये आमदार साहेबांना कळू दे तुम्ही जो पॅनल लावलेला आहे एवढे उंचीचे पॅनल संपूर्ण शहरामध्ये जवळजवळ 4-5 आहेत. बाकी ठिकाणी बाहेर आहे. गटारात तुम्ही उभे केले साहेब. तिथे गटारातून पाणी जातं ना त्या गटाराने आपले पॅनल उभे केले. कशासाठी उभे केले कारण तरी सांगा. तुमचा इंजिनियरला विचारा ना. 10 वेळा सांगून सुद्धा उत्तर दिलं नाही. साहेबांनी पूर्णपणे लेवल आम्ही पोल तुम्हाला त्रास नको म्हणून आणि शहरात पूर्णपणे आमच्या पोलवरून लाईट आहे. तुमच्या एकाही पोलवर लाईट नाही. एवढी व्यवस्था 2 कोटी रुपये देऊन आपण केलेली आहे. तरी असताना सुद्धा तुमच्या ताळ्या सगळ्या लोंढा आहेत त्या संपूर्ण शहरामध्ये. दुसरी गोष्ट वडकोल सारख्या भागामध्ये केसरकर साहेबांनी केव्हा मंजूर केलं माहिती आहे शिफ्टिंगचा. आज 1 वर्ष झालं तुम्ही ट्रान्सफॉर्मर करत नाही शिफ्टिंग करत नाही. 1 वर्ष पैसे होऊन पडले तुमच्याकडे. किती वेळा तुमच्याकडे यायचं किती निवेदन द्यायचे. आमच्यासारख्या माणसं हा त्रास आहे. आम्ही सातत्याने तुमच्या संपर्कामध्ये असतो साहेब चालतात त्या. मग जर सगळी लाईट गेली तर आमची लाईट का जाते. त्या केबलवरून लाईट चालते का. आणि जर काय उत्तर नाही खात्री करून सांगतो साहेब मी ह्यांच्या आता नवीन आले स्पीकर तेव्हा सिंगल आहे की नाही. डबल कुठेही नाही आहे. सिंगल केबल असल्यामुळे एकच करेल 4 ठिकाणी मार्केटला 4 ठिकाणी आहेत ना. मी काढून टाका. मला प्रत्येक केले माहिती ते नवीन आहेत. त्यांना अजून काही पूर्ण शहर भेटलेलं नाही. त्यांना काहीही माहिती नाही म्हणून सांगतो. मे महिन्यात मान्सूनपूर्व कामं झाली नाहीत ही वस्तुस्थिती आहे. मात्र ती आता अंतिम टप्प्यात आहेत. तुमच्याशी खोटं बोलणार नाही अशी प्रांजळ कबुली दोडामार्ग येथील महावितरण अधिकाऱ्यांनी दिली. यावरती तात्काळ उपाययोजना करा. लोक आता त्रासलीत असं मत आमदार दीपक केसरकर यांनी व्यक्त केलं आहे. आणि मी तुमच्याशी काय खोटं बोलणार जे वर फायदा झालेले पण त्याला आपण सुरुवात केलेली आहे.
काय होतं आपल्याला पावसाळ्यात काम करायला रिस्ट्रिक्शन येतं. हा रिस्ट्रिक्शन येतं, पाऊस पडतो, बस आहे पैसे भरले तुम्हाला सावंतवाडी रोड कोण लागले का नाही झालं तुम्ही काय 6 महिने असं करणार का असं आपण त्याच्यामुळे त्यांच्या रस्त्याचं काम बरोबर आहे. ही रियालिटी आहे आणि मी तुमच्याशी काही खोटं बोलणार जे वर्क व्हायला पाहिजे झालेले पण त्याला आपण सर सुरुवात केलेली आहे. काय होतं आपल्याला पावसाळ्यात काम करायला रिस्ट्रिक्शन येतं. हा रिस्ट्रिक्शन येतं, पाऊस पडतो, बस आहे पैसे भरले तुम्हाला सावंतवाडी रोड कोण लागले का नाही झालं तुम्ही काय 6 महिने असं करणार का असं आपण बरोबर आहे. त्याच्यामुळे त्यांच्या रस्त्याचं काम बरोबर आहे. आपत्तीमुळे बाधित झालेल्या लोकांना मदत करणं, ज्यामध्ये तात्काळ प्रतिसादाला अत्यंत महत्त्व आहे. सांदा ते बांधा योजनेअंतर्गत शोध व बचाव पथकांना अत्याधुनिक आपत्ती व्यवस्थापन साहित्य मिळाल्यामुळे ते अधिक प्रभावीपणे कार्य करू शकणार असल्याचं सिंधुरत्न योजनेचे अध्यक्ष आमदार दीपक केसरकर म्हणाले. आपत्ती व्यवस्थापन साहित्य वाटपप्रसंगी ते बोलत होते. पाहूयात. सांदा ते बांधा योजनेअंतर्गत आंबोली व सांगली येथील शोध व बचाव पथकाकरिता साहित्य वितरण कार्यक्रम जिल्हाधिकारी कार्यालयात संपन्न झाला. यावेळी जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी, निवासी उपजिल्हाधिकारी मच्छिंद्र सुकटे, जिल्हा नियोजन समिती सदस्य सचिन वालावलकर, राष्ट्रीय आपत्ती निवारण पथकाचे प्रमुख RJ यादव, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी सामंत तसंच आंबोली व सांगली येथील स्थानिक बचाव पथकातील सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात सुकटे यांनी या साहित्यामुळे बचाव पथकाला कशा प्रकारे मदत होणार हे सांगितले. आपल्या जिल्ह्यातील स्थानिक बचाव पथकाला आपत्ती निवारणाचे प्रशिक्षण देण्यात आले आहे. विशेष म्हणजे आंबोली व सांगली येथील पथक या कार्यात निष्णात आहेत. या साहित्यामुळे आता ते अधिक प्रभावीपणे काम करू शकणार असल्याचंही ते म्हणाले. कावळेसाद दरीत कोसळलेल्या कोल्हापूर येथील राजेंद्र बाळासाहेब सनगर यांचा मृतदेह बाहेर काढण्यास प्रशासनाला यश आलंय. NDRF टीम तसंच रेस्क्यू पथक, सावंतवाडी पोलीस आणि स्थानिक नागरिकांच्या मदतीनं ही मोहीम राबवण्यात आली. पाहूयात. दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास शोध मोहीम थांबवण्यात आली. त्यांचा मृतदेह दरी 300 फूट खोलवर आढळून आल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलं. शनिवारी सकाळी पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली तात्काळ शोध मोहीम सुरू करण्यात आली होती. या मोहिमेत स्थानिक आंबोली रेस्क्यू टीम, सांगली येथील बाबा लालमेडा रेस्क्यू टीम आणि सिंधुदुर्ग ओरोस येथील NDRFची टीम सहभागी झाली होती. तसंच पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि वन विभागाचे अधिकारी कर्मचारी देखील घटनास्थळी उपस्थित होते. सह्याद्री ॲडव्हेंचर्स आणि रेस्क्यू ग्रुप आंबोली आणि सांगली यांच्या मदतीने शोधकार्य सुरू होतं. अथक प्रयत्नानंतर राजेंद्र सनगर यांचा मृतदेह दरीत 150 फुटांवरती आढळला. मृतदेह बाहेर काढल्यानंतर तो आंबोली प्राथमिक आरोग्य केंद्रात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. यावेळी पोलीस सहाय्यक निरीक्षक हवालदार दीपक शिंदे तसंच कोल्हापूर शिक्षण विभाग, जिल्हा परिषद कर्मचारी, नातेवाईक आणि मित्रमंडळी उपस्थित होते. 20 तासानंतर हा मृतदेह सापडला. मृतदेह खोल दरीतून बाहेर काढताच नातेवाईकांनी आक्रोश केला. सिंधुरत्न योजनेला मुदतवाढ मिळायची आहे. सोशल ऑडिटची कार्यवाही सुरू आहे. त्यानंतर ही मुदतवाढ मिळणार आहे. स्थगितीचा विषय नसून वेळ पडली तर पालकमंत्री नितेश राणे, अर्थमंत्री अजित पवारांकडे येतील याची मला खात्री आहे. त्यामुळे वैभव नाईक यांनी त्याची काळजी करू नये असा खोचकटोला आमदार दीपक केसरकर यांनी लगावला आहे. सिंधुरत्न योजनेला मुदतवाढ मिळायची आहे. त्याच्यासाठी आम्ही सिंधुरत्न योजनेचा किती फायदा जिल्ह्यातल्या लोकांना झाला त्याचं एक सोशल ऑडिट असतं. म्हणजे आम्ही त्या एक्सपर्ट हे असतात
आणि ते त्यांच्याकडून एक सोशल ऑडिट करून घ्यायला लागतं. तर ती प्रक्रिया आमची सध्या सुरू आहे. त्याच्यासाठी एजन्सी फायनल करणं आणि ते झालं की त्याला मुदतवाढ मिळेल अशी मला खात्री दिलेली आहे. आणि त्याच्यासाठीच आम्ही हे सोशल ऑडिट करून दिलं, कारण मीच ह्या रचना केली. त्याला थर्ड पार्टी ऑडिटची त्याच्यामध्ये तरतूद केलेली आहे आणि त्याच्यामुळे त्याच्यावर खर्च सुद्धा जे मंजूर झालेले पैसे आहेत काही योजना म्हणजे घर बांधणी, पर्यटन प्रकल्प बांधणे वगैरे त्याबाबत नाही, त्याची सुद्धा कारवाई चालू आहे. त्याचे साधारण 54 लोकांना 45 लोकांना मंजुरी दिलेली आहे आणि बँकेने पैसे सुद्धा रिलीज केले. कोकणला समृद्ध करणारी सिंधुदुर्ग हेडलाईन ती तयार केलेली आहे. पण माझे आमदार वैभव नाईक म्हणतात की त्याला स्थगिती दिल्याचा आरोप ते करत आहेत. त्याकडे तुम्ही कसं बघा, त्याची मुदत संपलेली आहे, मुदत वाढ द्यायची आहे आणि ती प्रक्रिया चालू आहे. आम्ही तर असं म्हटलेलं की सध्या तर कमिटीला मुदत वाढ द्या आणि फंड्स नंतर द्या, आमची काय हरकत नाही आणि ती प्रक्रिया सुरू आहे. पण त्यांनी एक असा दिवसण्यासारखं केलंय की अजित पवारांकडे आम्ही गेलो, म्हणजे आपण तुम्ही आणि खासदार यावेळी दिली गेली, पण आज अजित पवारांकडे राणे येतील का? अजित पवारांकडे घेतील का? 100% येतील, मला काय. मालवण नांदोस येथील जंगलात एका तरुणाचा सडलेल्या अवस्थेतील सांगाडा सापडल्यानं खळबळ उडाली आहे. त्यामुळे अनेक वर्षांनी पुन्हा एकदा नांदोस चर्चेत आला आहे. पाहुयात. मालवण तालुक्यातील नांदोस गावात जंगलात एका पुरुषाचा मृतदेह आढळल्यानं एकच खळबळ उडाली आहे. हा मृतदेह सडलेल्या अवस्थेत आहे. मृतदेहाच्या काही भागांचे जंगली प्राण्यांनी लचके तोडले आहेत. हे वृत्त समजताच गावातील ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. त्या सांगाड्यासोबत घड्याळ, बॅग, मोबाईल सापडला आहे. यावरून पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हा सांगाडा कट्टा येथील हॉटेलमध्ये काम करणाऱ्या नेपाळी तरुणाचा असून याबाबत त्याच्या भावानं या ठिकाणी सापडलेल्या साहित्याची ओळख पटवली आहे, असं पोलिसांनी सांगितलंय. काही वर्षांपूर्वी याच डोंगरात पैशांचा पाऊस पाडतो असं सांगून 10 जणांची हत्या करण्यात आली होती. त्यानंतर आज अनेक वर्षांनी नांदोस गावात मृतदेह सापडल्याचं वृत्त धडकतात एकच खळबळ उडाली आहे. उलटसुलट चर्चांना सुरुवात झाली आहे. मात्र पोलिसांना सांगाड्याच्या बाजूला सापडलेल्या साहित्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली आणि त्या सांगाड्याची ओळख पटवली. हा सांगाडा कट्टा येथील नेपाळी तरुणाचा असून त्याच्या भावानं ओळख पटवली असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. अधिक तपास मालवण पोलीस करत आहेत. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. आंबोली दरीत कोसळलेल्या पर्यटकाचा मृतदेह 20 तासांनी सापडला. नांदोस जंगलात सापडला तरुणाचा सांगाडा आणि 20 समस्यांवर केसरकरांनी केलेल्या अधिकाऱ्यांना सूचना. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.